नमस्कार, मी सुप्रिया सर्वांचं स्वागत करते मातृत्व एक गोंडस अनुभव या मराठी चॅनलमध्ये. हेल्थ केअर 3 टप्प्यात प्री प्रेग्नन्सी, प्रेग्नन्सी आणि बेबी केअर. आजचा आपला टॉपिक आहे लहान बाळांना धुरी कशी द्यायची, ज्याला आपण ओव्याची वाफ पण म्हणू शकतो. 2 पद्धती आहेत, एक पारंपरिक पद्धत आहे आणि एक आजकाल जी ओव्याची साधी वाफ दिली जाते ती. तर आपण पारंपरिक पद्धत डिटेलमध्ये बघणार आहोत की कोळसा वापरून कशी धुरी दिली जाते. नवजात बालकांपासून तुम्ही 6 महिने किंवा वर्षभर पण हे कंटिन्यू ठेवू शकता. सर्व काही आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत आणि छोट्या छोट्या गोष्टी ह्या धुरी बाबतीतच्या काय काळजी घ्यायला हवी हे सगळं धुरीचं कशी द्यायची हे दाखवल्यानंतर शेवटी सांगितलं जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला सगळे पॉईंट्स व्यवस्थित कळतील. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन विषयांचे अपडेट्स मिळत राहतील. बेबी केअर रिलेटेड व्हिडिओज आपल्या चॅनलवरती दर मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी येतात. तर वळूया आजच्या विषयाकडे. बाळाला तेलाने मालिश केल्यानंतर, अंघोळ घातल्यानंतर धुरी दिली जाते. जे आपलं बाळूत असतं त्याने असं व्यवस्थित गुंडाळल्यानंतर, बेबी रॅपरने व्यवस्थित पॅक केल्यानंतर. जेव्हा बाळाला आपण अंघोळ घालत असतो त्याच वेळेला ह्या धुरीची जे बाळंतिणीसाठी सुद्धा आपण शेक देतो त्यावर सुद्धा सेपरेट व्हिडिओ येईल. आता सध्या आपण फक्त बाळाच्या धुरीविषयी बघणार आहोत. त्याची तयारी आधीच करून घ्यायची आहे. ही धुरी का द्यायची, तर बाळांची इम्युनिटीसुद्धा वाढते. त्यासोबत बाळांना जो साधारण पहिल्या वर्षामध्ये जो त्रास होत असतो, वारंवार सर्दी होण्याचा, कफ होण्याचा, हा त्राससुद्धा होत नाही. आणि जरी सर्दी कफ झाला तरी तो लवकर बरा होतो, कारण ह्याच्यामध्ये असे जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचा फायदा बाळाला होतो. जी आपल्याकडे पारंपरिक पद्धत आहे की दगडी कोळसा वापरून धुरी देण्याची, तर इथे आपण आता सध्या मला लॉकडाऊनमुळे दगडी कोळसा मिळाला नाही. जो घरचा साधा आपला चुलीतला जो कोळसा आहे तो इथे यूज केला आहे. तुम्ही दगडी कोळसा आणा. तर ही धुरी दिल्यामुळे बाळांचा इन्फेक्शनपासूनसुद्धा बचाव होतो. धुरी दिल्यामुळे जे काही म्हणजे निर्जंतुकीकरण करण्याचं काम ही धुरी करते. मग ते बाळाचं जी रूम असते ती तिथलं आजूबाजूचं सर्वच निर्जंतुकीकरण होतं. त्यामुळे धुरी देणं खूप महत्त्वाचं आहे. आता सध्या जे कोरोना पॅन्डेमिक चाललं आहे त्याच्यामुळे बऱ्याच जणांना असे प्रॉब्लेम फेस करायला लागतात की डिलिव्हरीसाठी गावी जाता येत नाही, किंवा मोठे घरात नाही आहेत, दोघंच करत आहेत. अशा वेळेला ह्या गोष्टी खूप माहीत असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा दोघंच करता, जसं मी आता सांगितलं की अंघोळ जेव्हा बाळाला घालतो त्यावेळेलाच धुरीची तयारी करा, तर अशा वेळेला अंघोळीनंतरसुद्धा केलं तरी चालेल. फक्त बाळाला व्यवस्थित पुसून वगैरे तुम्ही रॅप करा. तर आता बघूया आपण बाळासाठी ही जी धुरी आहे ती कशी द्यायची, कसं सुरुवातीपासून कोळशापासून सर्व काही डिटेलमध्ये दाखवणार आहे. आधी पाहूया साहित्य. इथे कोळसा घेतला आहे. जसं सांगितलं की मी हा साधा कोळसा आहे, दगडी कोळसा नाही. तुम्ही दगडी कोळसा यूज करू शकता. त्यानंतर आहे लसणाचा पाला, कापूर, ऊद आणि ओवा. नमस्कार, मी तुम्हाला आता कोळसा कसा पेटवायचा ते सांगत आहे. तर आपण आधी ह्याच्यात हा कोळसा घेतला आहे आपण. ह्यामध्ये आपण कापूर टाकून कोळसा पेटून घेणार आहोत. आपण कोळसा पेटवायला घेतला होता, त्याचा आता आपण निखारा तयार झालेला आहे. बाळाला कशी धुरी द्यायची ते पाहणार आहोत. त्यासाठी आधी आपण ओवा टाकूयात. हा असा ओवा टाकल्यानंतर लसणाचा पाला टाका, हा ओवा आणि हा पाला, लसणाचा पाला हे पण टाकायचं आपण. आणि बाळाला अशा या पद्धतीने जरा लांब धरून त्याला धुरी आपण द्यायची अशी. हा धूर कमी झाल्यानंतर घ्यायचं बाळाला? नाही, धुरीत. अच्छा. हा धूर आहे ना, जसं की या पद्धतीनेच आला पाहिजे अंगावर. आणि त्याच्यानंतर आपण ऊद टाकायचा थोडासा. हे सगळं झाल्यानंतर आपण हा अशा प्रकारे ऊद मिळतो हा बाजारात, तो या पद्धतीने आपण टाकूया तसा ऊद. बाळाला आधी सरळ घ्यायचं आणि त्या धुरीवर असं या पद्धतीने फिरवायचं. असं त्याची टाळू, त्याचे पाय असं शेकले गेले पाहिजे, त्या पद्धतीने आपण त्याला धुरी द्यायची. त्याच्यानंतर
आल्हाद हाताने त्याला पलटी करायचं आणि नंतर नाकात आणि असं पटकन बाजूला घ्यायचं. त्याला नाकात धुरी जास्त जाऊ द्यायची नाही, पण थोडंसं तरी वास लागला पाहिजे या पद्धतीने वरच्यावर असं घ्यायचं, लगेच बाजूला घ्यायचं त्या बाळाला. पॉझिटिव्ह एनर्जी राहते घरात आणि चांगला एक सुगंध पसरतो घरात. त्याच्यामुळे वातावरण शुद्ध राहतं आणि मनालाही प्रसन्नता मिळते. बाळंतणीसाठी ते मन प्रसन्न ठेवण्यासाठी ऊद टाकल्यानंतर छान वाटतं, प्रसन्न राहते बाळंतणी. आणि हा झाला आपला घरगुती कोळसा. पण आपल्याला दगडी कोळसा पण हा बाजारात उपलब्ध आहे, तो मिळतो आपल्याला. तर तो कशा पद्धतीने पेटवायचा, जर आपल्याला असं नाही जमलं तर तो दगडी कोळसा आणून पापड भाजण्याची जी जाळी असते त्या जाळीवर तो दगडी कोळसा ठेवून गॅसवर तो आपण फुलवू शकतो, की त्याचा निखारा अशाच पद्धतीने छान होऊ शकतो आणि या पद्धतीने धुरी देऊ शकतो आपण. ही धुरी देताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे बाळाला याची झळ लागली नाही पाहिजे. त्यानंतर बाळाला जर उष्णतेचा त्रास असेल तर या धुरीने पुरळ येणे, खाज येणे, त्वचा लाल होणे अशी लक्षणं दिसू शकतात. जर अशी लक्षणं दिसली तर धुरी देणं टाळलेलंच बरं. अशा वेळेला तुम्ही एका रूमच्या एका कोपऱ्यामध्ये जरी हा जो काही निखारा किंवा ही जी धुरी तयार केलेली असते ते एका कोपऱ्यात जरी ठेवलं तरी त्याची जी हा जो धूर असतो तो पूर्ण रूममध्ये पसरतो आणि निर्जंतुकीकरण करण्याचं काम करतं आणि जे ऊद आपण वापरतो ज्याच्यामुळे प्रसन्न वातावरण राहण्यामध्ये मदत होते. असंही जोपर्यंत बाळाला आपण हातावर घेऊ शकतो तोपर्यंतच धुरीवर धरू शकतो. धुरीवर धरताना जेव्हा आपण बाळाला सरळ पकडतो तेव्हा व्यवस्थित डोक्याखाली हात असायला हवा, जेणेकरून जास्त झळ बसणार नाही आणि बाकी व्यवस्थित रॅपरने व्यवस्थित रॅप केला आहे याची काळजी घ्या. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे की बाळाचं वजन जसं जसं वाढतं तसं हातावर एवढा वेळ घेऊन असं फिरवणं शक्य नसतं, तर नंतर तुम्हाला ती धुरी एका कोपऱ्यात ठेवणंच योग्य आहे. तर ही झाली पारंपरिक पद्धतीने बाळाला धुरी देण्याची पद्धत. आता नुसती ओव्याची वाफ आजकाल दिली जाते. तव्यावरती ओवा गरम करून त्याचे जेव्हा वाफ येते त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही सेम असंच तव्यावर डायरेक्ट तुम्ही ओवा आणि लसणाचा पालासुद्धा टाकू शकता किंवा लसूण थोडंसं ठेवू शकता त्या ओव्यामध्ये आणि त्याची जे ओवा गरम झाल्यानंतर जी वाफ येते त्याच्यावर थोडंसं, जे मोठी बाळं असतात अगदी लहान बाळाला तेवढं शक्य नाही पण थोडंसं त्याचा वास येण्यासाठी जेव्हा सर्दी कफ झालेला असतो तेव्हा तुम्ही ती पद्धत वापरू शकता. पण जर पहिल्यापासून धुरी दिली तर इम्युनिटीही वाढते, सर्दी आणि कफचा त्रासही होत नाही आणि झालं तरी लवकर बरं होण्यास मदत होते, वातावरण प्रसन्न राहतं. त्यानंतर जेव्हा घरात बाळ असतं, बाळंतीण असते, अशा वेळेला जे काही बाळुती असतात पावसाळ्याच्या दिवसात विशेषतः एक विशिष्ट प्रकारचा कधी काही ठिकाणी वास पण येत असतो, तर तो वास जाण्यामध्ये सुद्धा मदत होईल जेव्हा या धुरीमध्ये तुम्ही ऊद वापरता. ठीक आहे, तर हे सर्व झालं बाळाला धुरी कशी द्यावी याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून तुमचं मत कळवा किंवा काही प्रश्न असतील तर ते कमेंट करा. आणि ज्यांना अशा व्हिडिओची गरज आहे सध्या कोरोनामुळे जे स्वतःच हे सर्व करत आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. ज्यांना माहितीची गरज आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा, पॉझिटिव्ह राहा.